मित्रांनो नमस्कार। आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दशमान परिमाण म्हणजे काय तर वेगवेगळ्या परीक्षेमध्ये आपल्याला किलोचं रूपांतर किलोग्रॅम म्हणा किलोमीटर म्हणा याचं रूपांतर हेक्टो डेका मिली डेसी सेंटी याच्यामध्ये करायला सांगतात। तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला अत्यंत सोप्या पद्धतीने हे जे काही रूपांतर आहे ते रूपांतर आपल्याला एका चार्टच्या मदतीने शिकायचंय आणि ते अत्यंत सोप्या पद्धतीने असणार आहे। मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला। तर या दिलेल्या चार्टच्या माध्यमातून आपण कोणत्याही दिलेल्या परिमाणाचं रूपांतर करू शकतो। या चार्ट मध्ये आपल्याला काय दिसतंय तर डावीकडून उजवीकडे जाताना किलो हेक्टो डेका त्यानंतर मध्ये काहीतरी स्पेस दिलेला आहे म्हणजे काहीतरी बॉक्स ठेवलेला आहे आणि डेसी सेंटी मिली। मग या मधल्या बॉक्सचं काय काम आहे तर मधल्या बॉक्स मध्ये आपल्याला काय लिहायचं ते पहा। जर आपण अंतर मोजत असाल तर अंतर मोजण्यासाठी साधारणतः मीटर किंवा सेंटीमीटर किंवा मिलीमीटर किंवा किलोमीटर वापरतात। त्यानंतर आपल्याला जर एखाद्या वस्तूचं वस्तुमान मोजायचं असेल म्हणजेच त्याला वजन सुद्धा म्हणतात। जर वजन मोजायचं असेल तर वजन मोजण्यासाठी ग्रॅम किलोग्रॅम सेंटीग्रॅम मिलीग्रॅम हे वापरतात। त्यानंतर एखाद्या वस्तूचं म्हणजे ते द्रव्य पदार्थामध्ये एखादी वस्तू असेल तर त्याची धारकता मोजण्यासाठी आपल्याला लिटर सेंटीलिटर मिलीलिटर अशा पद्धतीने हे वापरलं जातं। मग याच परिमाणाचा आपल्याला इथे ठेवायचंय। मग आता सगळ्यात सुरुवातीला आपण पाहूया अंतर मोजण्यासाठी। तर अंतर मोजण्यासाठी जर आपण मीटर जर इथं ठेवलं तर आपलं रूपांतर असं होईल अंतर मोजण्यासाठी किलोमीटर त्यानंतर हेक्टोमीटर डेकामीटर मीटर डेसीमीटर सेंटीमीटर आणि मिलीमीटर प्रत्येक ठिकाणी आपण इथं मीटर असं आपलं त्याचं रूपांतर झालेलं आहे। म्हणजेच ते कसं होणार आहे डावीकडून उजवीकडे जाताना याचं परिमाण हे काय होतंय ते आपण इथं लक्षात घेऊया। आता सर्वात सुरुवातीला आपण पहिलं उदाहरण पाहूया। पहिलं उदाहरण असं आहे की एक किलोमीटर बरोबर किती मीटर। पहिलं उदाहरण असं आहे 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर। जर आपण बारकाईने या जर चार्ट कडे पाहिलं तर लक्षात येते की 1 किलोमीटर आणि मीटर याच्यामध्ये एकूण टप्पे किती पडतात। जर किलोमीटर पासून मीटर पर्यंत जर पाहिलं तर एकूण किती टप्पे पडतात तर हेक्टोमीटरचा एक टप्पा पडतो डेकामीटरचा एक टप्पा पडतो आणि मीटरचा एक टप्पा पडतो म्हणजे एकूण 3 टप्पे पडतात। त्याच्यामुळे आपल्याला काही लक्षात न ठेवता केवळ एक वर जेवढे टप्पे पडतात तेवढे शून्य द्यायचं म्हणजे आपलं रूपांतर तयार झालेलं आहे। मित्रांनो अत्यंत सोप्या पद्धतीने आपण हे लक्षात ठेवू शकतो। फक्त आपल्याला लक्षात ठेवताना एवढं लक्षात ठेवावं लागेल किलो हेक्टो डेका मध्ये स्पेस द्यावा लागेल स्पेस किंवा त्यामध्ये चौकट अशा पद्धतीने ठेवायची की मध्ये आपल्याला मीटर ग्रॅम किंवा लिटर हे लिहिण्यासाठी मध्ये जागा ठेवायची। म्हणजेच वस्तुमान लिहिण्यासाठी किंवा वजन लिहिण्यासाठी एखाद्या द्रव पदार्थाची धारकता मोजण्यासाठी म्हणजे तो किती लिटर आहे हे मोजण्यासाठी किंवा ते अंतर मोजण्यासाठी मीटर हे जे परिमाण वापरतात ते लिहिण्यासाठी मध्ये जागा ठेवायची आणि किलो हेक्टो डेका मीटर डेसी सेंटी मिली या पद्धतीने जर आपण मांडणी केली तर डावीकडून उजवीकडे जाताना फक्त आपल्याला एक एक शून्य वाढवत जायचे। जसं की 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर तर किलोमीटरकडे जर आपण पाहिलं तर किलोमीटरवरून मीटरकडे जाताना एकूण 3 टप्पे तयार झालेले। 3 टप्पे जर असतील तर एकावर तेवढे शून्य द्यायचे म्हणजे 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर हे आपलं उत्तर तयार झालेलं आहे। दुसरा जर प्रश्न पाहिला की 1 किलोमीटर म्हणजे त्याला शॉर्ट मध्ये 1 किमी सुद्धा म्हणू शकतो। 1 किलोमीटर म्हणजे किती सेंटीमीटर 1 किलोमीटर म्हणजे किती सेंटीमीटर। आता हे गणित जर आपल्याला व्यवस्थित जर सोडायचं असेल तर किलोमीटर आणि सेंटीमीटर इथपर्यंत आपल्याला हे परिमाण पाहावं लागेल। किलोमीटर पासून आपल्याला सेंटीमीटर पर्यंत जायचंय। जर इथं गेलो आपण तर एकूण मधले टप्पे किती ते मोजावे लागतील ते म्हणजे 1 2 3 4 5 एकूण 5 टप्पे आहे म्हणजे एकावर तेवढे आपल्याला शून्य द्यावे लागतील म्हणजे 1 2 3 4 आणि 5 एकूण जर एकावर तेवढे शून्य जर दिले तर आपलं उत्तर राहतं एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष म्हणजेच 1 लाख सेंटीमीटर। 1 किलोमीटर म्हणजे 1 लाख सेंटीमीटर हे कोणत्याही पद्धतीने आपल्याला पाठ करावे लागणार नाही तर आपण केवळ या चार्टच्या साहाय्याने समजून घेऊ शकतो। पुढचं गणित असं आहे म्हणजेच या चार्ट कडे जर आपण पाहिलं तर किलोमीटर कडून हेक्टोमीटर कडे जाताना आपल्याला 1 शून्य वाढवायचा। किलोमीटर कडून डेकामीटर कडे जाताना 2 शून्य वाढवायचे।
किलोमीटर कडून मीटर कडे जाताना 3 शून्य वाढवायचे, त्याच पद्धतीने डेसिमीटर कडे जाताना 4 शून्य वाढवायचे, किलोमीटर पासून सेंटीमीटर कडे जाताना 1 2 3 4 5 म्हणजे आपल्याला जे काही उत्तर येणार आहे त्याच्यावर आपल्याला एकूण 5 शून्य टाकायचे। त्यानंतर किलोमीटर पासून मिलीमीटर कडे जाताना 1 2 3 4 5 6 म्हणजे एकूण उत्तराला आपल्याला 6 शून्य द्यायचे। तर या सोप्या पद्धतीने आपण कोणतेही गणित सोडू शकतो। त्यासाठी आता पाहूया की 45 हेक्टोमीटर 45 हेक्टोमीटर बरोबर 45 हेक्टोमीटर बरोबर किती डेसिमीटर, किती डेसिमीटर। या गणिताकडे पाहिलं तर 45 हेक्टोमीटर म्हणजेच हेक्टोमीटर पासून आपल्याला डेसिमीटर कडे जायचंय, तर एकूण टप्पे किती ते मोजूया। तर हेक्टोमीटर पासून डेसिमीटर कडे जाताना डेका, मीटर आणि डेसी म्हणजे 1 2 आणि 3 एकूण 3 टप्पे आहे, म्हणजे आपल्याला 45 जसेच्या तसे लिहायचे आणि या 45 वर आपल्याला एकूण 3 शून्य द्यायचे आणि आपलं उत्तर रेडी झालेलं आहे, ते म्हणजेच एकूण 45 हेक्टोमीटर म्हणजे 45,000 डेसिमीटर। याच 45 हेक्टोमीटरचा आपल्याला मिलीमीटर जर करायचं असेल तर इथं पुन्हा लिहूया आपण 45 हेक्टोमीटर 45 हेक्टोमीटर म्हणजेच किती मिलीमीटर, किती मिलीमीटर। आता हेक्टोमीटरच्या टप्प्यापासून मिलीमीटरच्या टप्प्याकडे जर आपण गेलो तर एकूण टप्पे किती तयार होतात, तर डेकामीटर, मीटर, डेसिमीटर, सेंटीमीटर आणि मिलीमीटर म्हणजे एकूण 1 2 3 4 आणि 5। जो टप्पा आपल्याला दिलेला आहे त्या टप्प्याचा इथे कुठेही काउंटिंग सुरू करायचं नाही किंवा हे जो टप्पा दिलेला आहे तो आपल्याला घ्यायचा नाही, त्याच्या पुढे येणारे एकूण टप्पे मोजायचे। त्याच्यामुळे 1 2 3 4 5 एकूण 5 टप्पे झाले, त्याच्यामुळे आपल्याला 45 लिहून त्याच्यावर एकूण 1 2 3 4 आणि 5 एकूण 5 शून्य द्यायचं, आपलं उत्तर रेडी झालेलं आहे। आता याच चार्टवर आधारित काही 3 गणित आहेत। पहिलं गणित आहे की 12 डेकामीटर म्हणजे किती डेसिमीटर। जर डेकामीटरच्या कॉलम मध्ये जर आपण पाहिलं तर तिथून आपल्याला डेसिमीटर पर्यंत जायचे, तर डेकामीटर पासून डेसिमीटर किती टप्प्यावर आहे, तर 1 आणि 2 म्हणजे 2 टप्प्यावर आहे, त्याच्यामुळे दिलेले 12 जसेचे तसे लिहायचे आणि त्याच्यावर 2 शून्य द्यायचं, आपलं उत्तर रेडी आहे। म्हणजे 12 डेकामीटर बरोबर 1200 डेसिमीटर। पुढचा आहे 115 हेक्टोमीटर बरोबर किती मीटर। हेक्टोमीटर पासून मीटर पर्यंत जायचंय तर 115 हेक्टोमीटर। हेक्टोमीटर पासून मीटर पर्यंत जाताना एकूण टप्पे आहेत 1 आणि 2 म्हणजे एकूण 2 टप्पे आहेत, त्याच्यामुळे 115 लिहायचे आणि त्याच्यावर 2 शून्य टाकायचे म्हणजेच 11,500 मीटर हे आपलं उत्तर आहे। पुढचं शेवटचं गणित आहे 1.5 किलोमीटर म्हणजे कधी कधी पूर्णांकात न देता अपूर्णांकात सुद्धा एखादं अंतर दिलं जाऊ शकतं। 1.5 किलोमीटर बरोबर किती मीटर। आता किलोमीटर पासून मीटर पर्यंत जाताना प्रत्येक टप्प्याला नक्की काय होतंय, आपण शून्य का देतोय याचंही कारण आपण जाणून घेऊया। किलोमीटर पासून हेक्टोमीटर पर्यंत जाताना 1 शून्य देतोय म्हणजेच गुणिले 10 करतोय, त्यानंतर पुन्हा डेकामीटर कडे जाताना पुन्हा गुणिले 10 करतोय, त्यानंतर पुन्हा मीटर कडे जाताना गुणिले 10 करतोय, म्हणजे एकूण 3 टप्पे आहेत, त्याच्यामुळे 3 टप्प्याचे 10 गुणिले 10 गुणिले 10 म्हणजे गुणिले 1000 करतोय किंवा 3 शून्य देतोय, हे आपण लक्षात घेतले। आता 1.5 किलोमीटर म्हणजे काय, तर 1.5 गुणिले प्रत्येक टप्प्यावरचे 10 10 10 म्हणजे एकूण 3 टप्प्याचे झाले 1000 म्हणजेच 1.5 किलोमीटर गुणिले 1000 ही आपली मूळ संकल्पना आहे। आता इथं आपल्याला पॉइंटची संख्या आलेली ती म्हणजे 1.5। आता याचा जर पॉइंट काढायचा असेल तर 1 शून्य कट केला तरी आपलं उत्तर तयार होतंय, म्हणजेच आपण 15 जसेच्या तसे लिहायचे आणि या 3 शून्यातला 1 शून्य कट करून उरलेले 2 शून्य जर टाकले तर आपलं उत्तर तयार झालेलं आहे। 1.5 किलोमीटर म्हणजे 1500 मीटर म्हणजेच 1500 मीटर हे आपलं उत्तर आहे। ज्या पद्धतीने आपण मीटरचं रूपांतर केलं अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ग्रॅमचं सुद्धा रूपांतर करायचंय। सर्वात प्रथम मध्यभागी आपल्याला ग्रॅम लिहायचंय, जसं आपण तिथं मीटर लिहिलं होतं मध्यभागी तसंच आपल्याला इथं ग्रॅमचं रूपांतर करायचंय। मग हे काय असणार आहे, तर पहिला भाग जो असणार आहे तो असेल किलोग्रॅम, हेक्टोग्रॅम, डेकाग्रॅम, त्यानंतर ग्रॅम, डेसिग्रॅम, सेंटीग्रॅम, मिलीग्रॅम म्हणजे किलो, हेक्टो, डेका, डेसी, सेंटी, मिली हे आपल्याला पाठ करावं लागेल किंवा लक्षात ठेवलं तरी चालतं। तर पहिलं गणित आहे 1 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम। 1 किलोग्रॅमचा जर आपण भाग जर पाहिला
इथून ग्रॅमचा टप्पा किती आहे तर पहिला, दुसरा, तिसरा, एकूण तिसऱ्या टप्प्यावर ग्रॅम आहे म्हणजे एक जसाच्या तसा एकूण 3 टप्पे आहेत मधून एकूण 3 शून्य आपण त्यावर टाकले म्हणजे 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम हे उत्तर तयार झाले. दुसरा प्रश्न आहे 21 हेक्टोग्रॅम म्हणजे किती सेंटीग्रॅम. हेक्टोग्रॅमचा जो टप्पा आहे तिथून आपल्याला सेंटीग्रॅम पर्यंत जायचं. एकूण किती टप्पे आहेत 1, 2, 3 आणि 4. एकूण 4 टप्पे आहेत म्हणून एकूण 4 शून्य टाकायचे. 1, 2, 3 आणि 4 आणि दिलेली संख्या जशीच्या तशी लिहायची म्हणजेच आपलं उत्तर तयार झालेलं आहे 2,10,000 सेंटीग्रॅम. पुढचा प्रश्न आहे 1.2 डेकाग्रॅम बरोबर किती मिलीग्रॅम. आता आपण जिथं आहोत डेकाग्रॅम तिथून आपल्याला जायचंय मिलीग्रॅम पर्यंत. डेकाग्रॅम पासून मिलीग्रॅम पर्यंत एकूण किती टप्पे ते मोजूया आपण. 1, 2, 3, 4 एकूण 4 टप्पे. 4 टप्प्याचे 4 शून्य आहेत इथं आपल्याला आणि आपली संख्या आहे 1.2. आता यातला जर आपल्याला पॉइंट काढायचा असेल तर आपण पूर्वीच्या गणितात सुद्धा पाहिले जर आपल्याला पॉइंट 1 घरानंतर जर पॉइंट असेल तर 1 पॉइंट काढायचा असेल किंवा पॉइंट नंतरचा जो दशांश चिन्हानंतरची संख्या आहे त्यातला जो पॉइंट काढायचा असेल तर 1 शून्य कमी करावं लागेल म्हणजेच आपल्याला हे 12 जसेच्या तसे लिहायचे आणि 1 शून्य कमी करायचा म्हणजे पॉइंट निघून गेलेला आहे म्हणजेच आपलं उत्तर झालेलं आहे 12,000 मिलीग्रॅम. याच गणिताला थोडं बदलून लिहितो मी 0.25 डेकाग्रॅम. आता या संख्येकडे जर पाहिलं 0.25 डेकाग्रॅम. डेकाग्रॅम पासून मिलीग्रॅम पर्यंत जायचं. एकूण 4 टप्पे. 4 टप्प्याचे एकूण 4 शून्य आपण लिहिलेले परंतु दिलेली संख्या ही आहे 0.25. पॉइंट नंतर येणारे 2 अंक आहेत. हे जर 2 अंकाचा किंवा हा जर पॉइंटचं चिन्ह आपल्याला काढून टाकायचं असेल तर पॉइंट नंतर येणारे जे काही 2 अंक आहेत तर त्या 2 अंकासाठी एकूण 2 शून्य आपल्याला कट करायचे. एकूण 4 टप्प्याचे 4 शून्य मांडले. पॉइंट नंतर येणारे जे काही 2 अंक आहेत त्यासाठी आपल्याला हा पॉइंट कट करायचा आहे किंवा पॉइंट घालवायचा आहे. हा पॉइंट जर घालवायचा असेल तर एकूण आपल्याला हे 2 शून्य कट करावे लागते आणि दिलेली 25 संख्या जशीच्या तशी लिहायची म्हणजेच आपलं उत्तर रेडी दिलेलं आहे 2,500 मिलीग्राम. या पद्धतीने आपण हे समजून घेऊ शकतो. मित्रांनो चार्ट तोच आहे फक्त आपल्याला इथं लक्षात घ्यायचंय पूर्वी आपण मीटरसाठी केलं त्यानंतर ग्रॅमसाठी रूपांतर केलं आणि आता लिटरसाठी आपल्याला हेच रूपांतर करायचं. पहिला प्रश्न आहे 50 हेक्टोलिटर म्हणजे किती डेसिलिटर. आपण आहे हेक्टोलिटर मध्ये. इथून आपल्याला डेसिलिटर कडे जायचं असेल तर एकूण टप्पे किती आहेत 1, 2, 3. 3 टप्प्याचे 3 शून्य देऊन टाकायचे आणि दिलेली संख्या जशीच्या तशी लिहायची म्हणजेच आपलं उत्तर तयार झालेलं आहे 50,000 डेसिलिटर. 50 हेक्टोलिटर पासून डेसिलिटर कडे जाताना 1, 2, 3 3 टप्पे आहे म्हणून 3 शून्य टाकून द्यायचे कारण प्रत्येक टप्प्यावर गुणिले 10 गुणिले 10 गुणिले 10 एकूण 10 गुणिले 10 गुणिले 10 1000 होतात आणि 50 ला 1000 ने गुणलं तर 50,000 तयार झालेले. परंतु हे काही न करता केवळ आपल्याला 1, 2, 3 3 शून्य द्यायचे आपलं उत्तर तयार झालेलं आहे. पुढचं गणित जे आहे ते म्हणजे 0.22 डेकालिटर. आता आपण आहे डेकालिटर पासून आपल्याला जायचं आहे मिलीलिटर कडे. डेकालिटर पासून मिलीलिटर कडे एकूण किती टप्पे झालेत 1, 2, 3 आणि 4. 4 टप्पे झाले म्हणून 4 टप्प्याचे 4 शून्य मांडून घेऊया आपण. आता आपल्याला दिलेली संख्या ही दशांश अपूर्णांकात आहे ती म्हणजे 0.22. पॉइंट नंतरचे अंक किती आहेत तर पॉइंट नंतरचे अंक आहे 2. या 2 अंकाचे जर पॉइंट आपल्याला कॅन्सल करायचे असेल तर आपल्याला 2 शून्य कॅन्सल करून घ्यायचे आणि दिलेली संख्या जशीची तशी लिहायची म्हणजेच आपलं उत्तर तयार झालेलं आहे 2,200 मिलीलिटर. शेवटचं जे उदाहरण आहे ते आहे 1.555 किलोलिटर म्हणजे किती लिटर. 1.555 किलोलिटर. किलोलिटरच्या टप्प्यावर पाहूया. तिथून आपल्याला लिटर कडे जायचंय. एकूण टप्पे किती झाले ते पाहूया 1, 2 आणि 3. एकूण 3 टप्पे आहेत. 3 टप्प्याचे 3 शून्य टाकून देऊया. दिलेली संख्या ही सुद्धा पॉइंट मध्ये आहे. पॉइंट मध्ये अशी की पॉइंट नंतर येणारे एकूण अंक आहे 3. या 3ही अंकाचे जर पॉइंट कॅन्सल करायचे असेल तर प्रत्येक अंकाचा 1 1 शून्य म्हणजे 3 अंकाचे 3 शून्य कॅन्सल करून दिले म्हणजेच आपल्याला संख्या तयार झाली 1,555. कारण प्रत्येक ठिकाणी 1 1 पॉइंट कट झाल्यानंतर 1 1 पॉइंट हा कुठे जातोय उजवीकडे चालत जाणार आहे म्हणजेच आपल्याला 3 पॉइंटचे 3 शून्य कॅन्सल केले आणि उत्तर तयार झाले 1,555. या पद्धतीने आपण हे सोडू शकतो. आता आपल्याला उलट प्रकारे कसं रूपांतर होईल तेही शिकून घेऊया. ज्या पद्धतीने आपण
किलोकडून हेक्टोकडे जात होतो तेव्हा गुणिले 10 होते. त्यानंतर किलोकडून डेकाकडे जाताना गुणिले 100 होते. किलोकडून लिटरकडे जाताना गुणिले 1000 होते. ज्या पद्धतीने प्रत्येक टप्प्यावर एक एक शून्य जसा वाढत होता म्हणजे गुणिले 10 गुणिले 10 गुणिले 10 या पद्धतीने प्रत्येक टप्प्यावर त्याची वाढ होत होती. आता आपल्याला याच्याच उलट क्रमाने जायचंय. ते कसं पहा, समजा मी लिहिले 5 मिलीलिटर. 5 मिलीलिटर 5 मिलीलिटरचं रूपांतर आपल्याला जर सेंटीलिटर मध्ये जर करायचं असेल तर इकडं जसं गुणिले 10 होतंय तसं इकडे येताना म्हणजे आपल्याला डावीकडून उजवीकडे जाताना जशी किंमत वाढत जाते तशीच उजवीकडून डावीकडे येताना त्याचीच किंमत भागिले 10 भागिले 10 भागिले 10 या पद्धतीने होणार आहे. म्हणजेच आपल्याला पॉइंट सरकून घ्यायचा किंवा शून्य कमी करायचे. आता 5 मिलीलिटरचं रूपांतर जर सेंटीलिटर मध्ये जर करायचं असेल तर 5 जसेच्या तसे लिहायचे आणि याला 5 ला भागिले 10 असणार आहे. भागिले 10 म्हणजेच काय, आपल्याला या 10ने हा जो पॉइंट सरकवायचा आहे तर छेदस्थानी 1 शून्य आहे एकावर म्हणजेच आपल्याला 1 पॉइंट डावीकडे सरकवायचंय म्हणजेच उत्तर येणार 0.5. लक्षात घ्या मित्रांनो, मिलीलिटरचं सेंटीलिटर मध्ये रूपांतर करताना प्रत्येक वेळेस 1 शून्य कमी होईल. म्हणजे जर इथं 50 असतं तर इथं 5 आलं असतं, इथं 500 असतं तर इथं 50 आलं असतं, इथं 5000 असतं तर इथं 500 आलं असतं. 1 शून्य कमी होईल आणि जर त्यावर शून्य नसेल तर पॉइंट हा डावीकडे सरकत जाईल. हे आपल्या लक्षात येईल. म्हणजेच 5 मिलीलिटरचं रूपांतर सेंटीलिटर मध्ये करताना 0.5 सेंटीलिटर होईल. त्याचंच रूपांतर डेसिलिटर मध्ये करताना 0. जे काही 5 आहे तो पॉइंट अजून एका डावीकडे जाणार म्हणजेच त्याचं उत्तर येईल 0.05 लिटर. अशा पद्धतीने हा पॉइंट डावीकडे सरकत जाईल. तर 5 लिटरचं रूपांतर लिटर मध्ये करताना 0.005 005 कसे येतात तर मिलीलिटर पासून लिटर पर्यंत पाहिलं तर 1 2 3 टप्पे येतात म्हणून 3 घरानंतर आपल्याला पॉइंट द्यायचा डावीकडे. मिलीलिटर पासून सेंटीलिटर कडे जर गेलो तर 1 टप्पा येतोय तर 1 टप्पा आला म्हणून 1 पॉइंट डावीकडे सरकवायचा. मिलीलिटर पासून डेसिलिटर कडे आलं तर 2 टप्पे येतात म्हणून 2 पॉइंट डावीकडे सरकवायचा. आता 2 पॉइंट जर डावीकडे सरकवायचं 2 घराने आपल्याला पॉइंट सरकवायचा डावीकडे. दुसरा अंक तर इथं कुठेही नाही. जर दुसरा अंक नसेल तर आपल्याला तिथं 0 टाकून द्यायचा. या पद्धतीने आपण हे सोडू शकतो. त्याचं आपण खाली उदाहरण पाहून घेऊया. याचं पहिलं उदाहरण पाहूया. 500 सेंटीलिटर. आपण आहे सेंटीलिटरच्या घरात, तिथं लिहितोय 500. ज्या घरामध्ये आपल्याला संख्या दिलेली आहे त्या घरामध्ये आपल्याला किंवा त्या ठिकाणी आपल्याला ती संख्या लिहायची. 500 सेंटीलिटरचं लिटर मध्ये रूपांतर करायचं. डावीकडून उजवीकडे जाताना 0 वाढत जातात, उजवीकडून डावीकडे जाताना 0 कमी होतात. म्हणजेच आपल्याला डेसिलिटर कडे जाताना पहिला टप्पा आहे म्हणून 1 शून्य कमी झाला, त्याचं उत्तर झाले 50. आणि तिथून पुन्हा लिटर कडे आलं तर 2 शून्य कमी होतात म्हणून उत्तर झालेलं आहे 5. म्हणजेच आपण 500 सेंटीलिटर पासून लिटर कडे आलं तर एकूण 2 घर आहेत. 2 घराचे 2 शून्य कमी झाले म्हणजे उत्तर आपलं तयार झालेलं आहे 500 सेंटीलिटर म्हणजे 5 लिटर. 500 सेंटीलिटर म्हणजेच 5 लिटर. दुसरं गणित पाहूया. 25 डेसिलिटर. आता आपण आहे डेसिलिटर या घरात, तिथं आपण 25 लिहून घेऊया. डेसिलिटर पासून आपल्याला जायचंय हेक्टोलिटर पासून. डेसिलिटर पासून हेक्टोलिटर पर्यंत जायचं म्हणजे एकूण किती टप्पे होतात 1 2 आणि 3. एकूण 3 टप्पे तयार झाले 1 2 आणि 3. डेसी पासून हेक्टो पर्यंत जाताना एकूण 3 टप्पे होतात. आता आपल्याला दिलेली संख्या आहे 25. 3 टप्पे होतात तर 3 टप्प्याचे 3 शून्य कमी होतात परंतु इथं कुठेही शून्य दिलेलं नाही. मग आता लक्षात घ्यायचं जर शून्य दिलेलं नसेल तर 3 टप्प्याचे एकूण 3 घरं किंवा 3 घरानंतर आपल्याला डावीकडं दशांश चिन्ह सरकवायचं. आता 3 घरं तयार होतात का इथं तर 1 2 आणि तिसरं घर नाही म्हणून आपण 0 टाकला म्हणजे 1 2 3. कशा पद्धतीने आलेले आहेत 1 2 आणि 3. 3 घरानंतर आपल्याला पॉइंटचं चिन्ह द्यायचंय म्हणून 5 2 आणि तिसरं घर नसल्यामुळं 0 टाकलाय म्हणून इथं पॉइंट दिला आणि आपलं उत्तर रेडी झाले. ते उत्तर आहे 0.025 हेक्टोलिटर. लास्ट गणित आहे 1.25 लिटर. आता आपण लिटरच्या घरात आहात, तिथून आपल्याला किलोलिटर कडे जायचंय. लिटर पासून किलोलिटर कडे जाताना एकूण घरं किती पडतात 1 2 आणि 3.
म्हणजे 3 घरानंतर आपल्याला डावीकडे पॉईंट द्यायचा, पण दिलेल्या संख्येत 2 घरानंतर पॉईंट आहे तो म्हणजे 1.25 अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. आता पॉईंट आहे 1 या घरापाशी, इथून आपल्याला 3 घरं डावीकडे जायचंय. पहिलं घर नाही म्हणजे 1चा आहे तो गेलेला आहे, दुसरं घर तयार नाही म्हणून 0 आहे, तिसरं घरही नाही आपल्याला इथं त्याच्यामुळे 0 टाकलेलं. म्हणून आपण ज्या ठिकाणी होतो 1.25 तिथून पहिल्या घरात जर गेलो तर 0.125, तिथून पुढच्या घरात गेलो तर 0.0125 आणि तिसऱ्या घरात जर गेलो तर उत्तर आपलं तयार होत आहे 0.00125. अशा पद्धतीने आपण ह्या ज्या पॉइंट पासून 3 घरानंतर पॉइंट दिला म्हणून आपलं उत्तर तयार झालेलं आहे 0.00125. या पद्धतीने आपण हे चार्ट पाहून आणि तो पाठ करून आपण गणित सोडू शकतो.